लागणारे साहित्य. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. 1 वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. 2 चमचे डाळवा भाजून घेतलेला आहे. 1 चमचा धने भाजून घेतलेले आहेत. थोडासा खडा मसाला, 10-15 लसण पाकळ्या आणि 1 तुकडा अद्रकाचा घेतलेला आहे. 1 मोठा टोमॅटो भाजून घेतलेला आहे. 1 मोठा कांदा भाजून घेतलेला आहे. 4 ते 5 बेडगी मिरची भाजून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र वाटून घेऊया. इथे हे सर्व मसाले एकत्र करून मी बारीक वाटून घेणार आहे. इथे मी खलबत्त्याचा वापर केलेला आहे. तुम्ही मिक्सरही वापरू शकता. मसाला आता चांगला बारीक झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. इथे लगेच मी चिकनला अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ लावून चांगलं 5 मिनिट असंच आपण ठेवून देऊया. चिकन मुरेपर्यंत इथे मी फोडणीला घेणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये तेजपत्ता, लवंग, मिरे आणि वाटलेला मसाला टाकून चांगलं फ्राय करून घेणार आहोत. आता याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट मसाल्याला तेल सुटेपर्यंत असंच ठेवून देऊ. आता याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण तिखट, आणि 1 चमचा गरम मसाला टाकून चांगलं हलवून घेणार आहोत. हे सगळे मसाले फ्राय करून घेऊन 1-2 मिनिट आपण असंच ठेवणार आहोत. मसाला चिटकून बुडाला म्हणून आपण त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये चांगल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेणार आहोत. मसाला चिकनला चांगला लागावा म्हणून याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. एक 5 मिनिट आपण याला अशीच वाफ काढून घेणार आहोत. इथे आपली वाफ चांगली झालेली आहे. आता याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला लागेल तसं गरम पाणी टाकून 10 मिनिट कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि अशाच नवनवीन पद्धतीच्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.